16,000, 17,000, 17,500, 17,500 एक, 18,000, 18,500, 18,500 एक, 18,500 दोन, 19,000, 19,500, 19,500 एक, 19,500 दोन, 20,000, 20,000 एक, 20,000 दोन, 20,500, 20,500, 20,000, 20,000 एक, 21,000, 21,000 एक, 21,000 दोन, 21,000 तीन, श्रीनिवास स्पोर्ट्स आशिष कुत्रे. रायझिंग स्टार्स तुमच्याकडे 40,000 पॉईंट होते, त्यातले तुम्ही 9 प्लेअर घेतले, अजून तुम्हाला 3 प्लेअर घ्यायचे. तुमच्याकडे 11,500 पॉईंट शिल्लक आहेत. तुमची हायएस्ट बीड 10,000 असणार. 1,500 सॉरी 11 सॉरी 11. युवा स्पोर्ट्स तुमच्याकडे 40,000 पॉईंट होते, त्यातले तुम्ही 7 प्लेअर घेतला, अजून 5 प्लेअर घ्यायचे. तुमच्याकडे 12,500 पॉईंट शिल्लक आहेत. तुमची हायएस्ट बीड 10,500 असणार. प्रणम्य योगेश्वरी तुमच्याकडे 50,000 पॉईंट होते, त्यातले तुम्ही 9 प्लेअर घेतलात. तुमच्याकडे 13,000 पॉईंट शिल्लक आहेत. 13,000 पॉईंट शिल्लक आहेत. अजून तुम्हाला 3 प्लेअर घ्यायचे आहेत. तुमची हायएस्ट बीड 11,500. सर्वेश्वर तुमच्याकडे 40,000 पॉईंट होते, त्यातले तुम्ही 10 प्लेअर घेतलात. तुम्हाला अजून 2 प्लेअर घ्यायचे आहेत. 23,500 पॉईंट शिल्लक आहेत. 23,500. 2,500. सिद्धेश साने 2,500. अजून 2 प्लेअर घ्यायचे. कृष्णा अजून 2 प्लेअर घ्यायचे. तुझी हायएस्ट बीड 23,000 असणार. ब्रह्मतेज देवगड तुमच्याकडे 50,000 पॉईंट होते, तुम्ही 5 प्लेअर घेतलात. अजून 7 प्लेअर घ्यायचे आहेत. तुमच्याकडे 33,500 शिल्लक आहेत. तुमचा हायएस्ट बीड 32,500 असणार. अमेझिंग तुमच्याकडे 40,000 पॉईंट होते, त्यातले तुम्ही 4 प्लेअर घेतलात. तुमच्याकडे 4,500 पॉईंट शिल्लक आहेत. तुम्हाला अजून 8 प्लेअर घ्यायचे आहेत. हायएस्ट बीड तुमचे 1,000 असणार. श्रीनिवास स्पोर्ट्स तुमच्याकडे 40,000 पॉईंट होते, तुम्ही 8 प्लेअर घेतलात. अजून 4 प्लेअर घ्यायचे आहेत. तुमच्याकडे 2,500 पॉईंट शिल्लक आहेत. हायएस्ट बीड 1,000 असणार. सिद्धिविनायक स्पोर्ट्स तुमच्याकडे 40,000 पॉईंट होते, त्यातले तुम्ही 7 प्लेअर घेतलात. अजून 5 प्लेअर घ्यायचे आहेत. तुमच्याकडे 25,000 पॉईंट शिल्लक आहेत. तुमची हायएस्ट बीड 23,000. अजून कोणाचं काय कोणते 33,500 शिल्लक आहेत पॉईंट. आणि त्यांना 7 प्लेअर घ्यायचे. 5 झाले 5. शैलेश बर्वे, सोहम जोशी, विराज दुधकर, प्रणव नाईनकर आणि चैतन्य बर्वे. पुढचा खेळाडू आहे अष्टपैलू खेळाडू प्रवीण भोरे, मॅन फ्रॉम मुंबई. प्रवीण भोरे काक्षे प्रवीण भोरे 500, 1,000, 1,500, 2,000, 2,500, 3,000, 3,500, 3,500, 3,500, 3,500 खूप लावले. 3,500 2, 3,500 3. ब्रह्मतेज देवगड सिद्धिविनायक देवगड
3,500 3,500 सिद्धिविनायक स्पोर्ट्स देवबाग टी शर्ट कडे पुढचा खेळाडू आहे अष्टपैलू खेळाडू अक्षय साने 500 मग त्याने 1000 लावले 1000 1000 बॅट वर गेल्याशिवाय मी ती बीट धरणार नाही 1,500 2,000 2,500 3,000 3,500 4,000 4,500 5,000 5,500 6,000 6,500 7,000 7,001 7,002 7,500 8,000 8,500 8,500 9,000 9,500 10,000 10,001 10,500 11,000 11,001 11,500 11,001 11,500 12,000 12,500 12,501 13,000 13,000 13,001 13,002 14,000 14,000 14,000 14,001 14,002 15,000 15,001 15,002 15,500 15,500 15,001 15,002 16,000 16,001 16,000 16,000 17,000 17,001 17,000 17,001 17,002 18,000 18,000 18,001 18,002 19,000 19,001 19,000 19,000 19,001 19,002 19,003 सोड सिद्धिविनायक देवगड 19,000 अक्षय साने पुढचा खेळाडू आहे अथर्व जोग बॉलर आहे अथर्व जोग 1 अथर्व जोग 2 अथर्व जोग 500 500 502 503 सोड अथर्व जोग पुढचा खेळाडू आहे अष्टपैलू खेळाडू एकच वारा केदार काजरेकर 500 1,000 1,500 2,000 2,500 3,000 3,500 4,000 4,500 5,000 5,500 6,000 6,500 7,000 7,500 8,000 8,500 9,000 9,500 9,501 9,502 10,000 10,500 11,000 11,001 11,002 11,003 11,500 3 म्हटलं नाही 3 हो 11,500 12,000 12,000 11,500 तू अरे ते 11 लॉक
सुमित बोंडे तू 12,000 लॉक आहेस रे. 12,000 रे 13,000 शिल्लक आहे तुझ्याकडे. 3 प्लेअर आहेत तुला. 500 सोडून बरोबर आहे. 12,000 तू 12,000 परम योगेश्वरी 12,000 केदार काजळेकर 12,000 12,500 12,500 12,500 1 12,500 2 12,500 3 सोड सागरे परिवार एका जोडा केदार दादा सोड झालेला आहे. गौरव पेंडसे अष्टपैलू खेळाडू गौरव पेंडसे 1 500 501 503 सोड रनिंग स्टार गौरव पेंडसे पुढचा खेळाडू आहे अभिराम देसाई एक देवगड किंजवडे अभिराम देसाई हे म्हणतात अभिराम देसाई बॅट्समन आहे. अभिराम देसाई 1 अभिराम देसाई 2 500 501 502 503 सोड सिद्धिविनायक स्पोर्ट्स देवगड 500 एक राहिला ना 2 राहिले. पुढचा खेळाडू आहे अनिकेत तामळकर बॅट्समन आहे. देवांकर स्पोर्ट्स चे मालक अनिकेत तामळकर बॅट्समन आहेत. अनिकेत तामळकर 1 अनिकेत तामळकर 2 अनिकेत तामळकर 3 अनशोड पुढचा खेळाडू आहे सुमित मावळकर 1 500 501 502 503 सोड हा बोल. होय होय. पुढचा खेळाडू आहे अष्टपैलू उमाणी आली. वरद 2 प्लेयर झाले मध्ये. हा कर. पुढचा खेळाडू आहे रवी बर्वे 500 501 500 1000 हो ठीक आहे. 1,000 2,000 2000 2,001 2,000 तू 2,000 2,000 2,001 2,002 2,003 सोड प्रणम्य योगेश्वरी रवी बर्वे पुढचा खेळाडू आहे सचिन काजळेकर अष्टपैलू खेळाडू सचिन काजळेकर 500 500 501
हा पहिला 501 502 503 सोड अमेझिंग इलेव्हन सचिन काजरेकर. पुढचा खेळाडू आहे अष्टपैलू खेळाडू गोपस एक्सप्रेस प्रसाद गोपसकर. 500 1000 तू 500 1000 1500 2000 2000 बोल बोल. असं आम्हाला तरी काही कळवण्यात आलेलं नाही. हे आतापर्यंत बिग जी लावली ती कॅन्सल केली. परत क्लिअर करूया आणि सुरुवात करूया. लक्षात घ्या. हे बघा प्रसाद गोपसकरला इथे असलेले सगळे संघ आणि संघ मालक ओळखतात. बरोबर आहे. त्याने आता बॉलिंग टाकणार नाही असं सांगितलं. प्रत्यक्षात लीगच्या वेळी समजा त्याने बॉलिंग टाकली तर पुण्याचं ऑब्जेक्शन त्यांचं काही कारण नाही. काही कारण नाही. मेन्शन केलेले त्या तुम्ही आहे ते मेन्शन केलं मध्ये जरी मेन्शन केलेलं असलं तरी इंटरनॅशनलला रोहित शर्मा बॅट्समन तो बॉलिंग टाकतोच ना. त्यांना सांगितलं माझं ऐका रे. हा मुद्दा असा आहे तुम्ही ऑब्जेक्शन कोण घेणार का त्याने बॉलिंग टाकली तर. इंटरनॅशनल प्लेअर एक्सचेंज पण करतात मग तो पण रूल ठेव. त्याला दोन दिवस पण खेळू शकतो. बरोबर आहे. मी काय सांगतोय तुझं ऑब्जेक्शन आहे. मी बॉलिंग टाकणार नाही. तुझं ऑब्जेक्शन आहे. त्याने कुणाला सांगितलं. राजू तुझं ऑब्जेक्शन आहे. राजू तुझं ऑब्जेक्शन आहे. विषय नाही. त्याने त्या फॉर्म मध्ये फक्त विकेट कीपर असं लिहिलेलं आहे. गेल्या वर्षी पण विकेट कीपर 40 नंतर विकेट कीपर म्हणून त्याने तो विकेट कीपर म्हणूनच टाकतो फॉर्म मध्ये कायम. कुणाला सांगितलं. तो बॉलिंग टाकणार नाही. आणि कुणाला सांगितलं त्याने. सचिनचा गेला विचार. तो गेला कुठे? काय सांगतो माहिती आला नाही. प्रसादने कमिटीला काहीही कळवलेलं नाही. त्याचा ऑब्जेक्शन ठीक आहे. संघ मालकांना कोणाला ऑब्जेक्शन असेल तर तेवढेच फक्त बोलतील. बाकी कुणीही बोलू नका. संघ मालक त्याने बॉलिंग टाकली तर तुला ऑब्जेक्शन आहे. ओके. आणि कोणाचं ऑब्जेक्शन आहे का. हा कमिटीला त्याने काहीही कळवलेलं नाही. जरी कमिटीला सांगितलं नसेल तरी तुम्ही आता इथे विषय आल्यामुळे फोन लावून ऑब्जेक्शन आहे त्याच्यामध्ये विचारावं की तुझ्यावर बॉलिंग टाकल्यानंतर ऑब्जेक्शन येणार त्याच्यामुळे तू आता काय ते नीट सांग. कमिटीने विचारा नंतर वाद होणार. राजू माईनकर इकडे तुझं ऑब्जेक्शन काय आहे तेवढं फक्त सांगायला. ऑब्जेक्शन काय आहे. विकेट कीपर म्हणून सांगितलं मी बॉलिंग टाकणार नाही. माझा हात दुखतो. मग ते माझं तेवढंच म्हणणं आहे की त्याला एकदा कॉल करून क्लिअर करा. कारण विजय चिरकुटकरला तुम्ही हे केला मग नाही तर तो पण रूल मागे घ्या. इंटरनॅशनलचा रूल त्याने सांगितलं आणि त्याच्यावर मी सांगतोय इंटरनॅशनलला असं कुठेही नसतं की आज जर प्लेअर खेळलं नाही तर तू उद्या खेळू शकत नाही. पण समजा तो अवेलेबल झाला तर तुम्ही खेळवणार का. बरोबर
असं नाहीये. प्रसाद गोटेश्वरला फोन लावलेला आहे. प्रसाद गोटेश्वर लीग मध्ये बॉलिंग करणार आहे. पहिल्यापासून सुरुवात करायची आहे सगळ्यांनी. लावू नको आधी. पुढचा खेळाडू आहे प्रसाद गोटेश्वर. 500 1000 1000 तुला सांगितलं कॅन्सल केलं परत सुरुवात झाली. ठीक आहे. तू 500 1000 हा 1500 2000 2001 2002 2500 2501 2502 2503 सर ब्रह्मतेज देवगड. पुढचा खेळाडू आहे चक्रधर शशीधर आपटे. चक्रधर आपटे 1 यांचा प्लेयर होता. दयानंद भिडे यांचा चक्रधर आपटे. चक्रधर आपटे 1 चक्रधर आपटे 2 500 501 502 503 16 ब्रह्मदेव देवगड 500 पॉईंट. पुढचा खेळाडू आहे अष्टपैलू खेळाडू मॅन फ्रॉम गोवा शंकर मराठे. 500 1000 1500 2000 2500 तूच लावले 3000 3000 3500 3500 4000 4500 4500 5000 5000 1 5000 2 5500 5500 1 5500 2 6000 6500 राजू 6500 राजू तू खाली करून ठेव खाली. हा 7 नाही 7.5 तू वर धरून ठेवू नको. वर धरून ठेवू नको. 7000 7500 8000 8500 8500 9000 9000 9000 राजू बँकर 10000 10500 11000 हो भरपूर आहे त्यांच्याकडे. सगळ्यात जास्त त्यांच्याकडे 11000 त्याने 21000 घेतला संदीप 11000 ब्रह्मदेव देवगड 11000 ब्रह्मदेव देवगड 11001 11002 11003 16 ब्रह्मदेव देवगड शंकर मराठे.
पुढचा खेळाडू आहे भार्गव जोशी. अष्टमी खेळाडू 500 500 501 1000 1500 1501 2000 2500 3000 3500 4000 4500 5000 5500 6000 6500 7000 7500 8000 8500 9000 9000 10000 10500 11000 11000 11001 11002 11003 16 एक पॉईंट संपले ते सांगायला हवे. 10,500 ब्रह्मदेव देवळ लावू नको पुढे. पॉईंट सांगा. रायझिंग स्टार्स तुमच्याकडे 40,000 पॉईंट होते. तुम्ही 10 प्लेअर घेतलात, तुम्ही 9 प्लेअर घ्यायचे. तुमच्याकडे 10,500 शिल्लक आहे. तुमचे हायएस्ट स्पीड 10,000 होते. व्हीआय स्पोर्ट्स तुमच्याकडे 40,000 पॉईंट होते. त्यातले तुम्ही 7 प्लेअर घेतलात, अजून 5 प्लेअर घ्यायचे. तुमच्याकडे 12,500 शिल्लक आहे. तुमचे हायएस्ट स्पीड 10,500 असणार. प्रणव योगेश्वरी तुमच्याकडे 50,000 पॉईंट होते. तुम्ही 10 प्लेअर घेतलात, अजून 2 तुमच्याकडे 10,500 शिल्लक आहे. हायएस्ट स्पीड 10,000 असणार. सागरेश्वर 11 तुमच्याकडे 40,000 पॉईंट होते. तुम्ही 11 प्लेअर घेतलात, 1 प्लेअर घ्यायचं आहे. तुमच्याकडे 11,000 पॉईंट शिल्लक आहे. हायएस्ट स्पीड 11,000. ब्रह्मदेश देवगड 50,000 पॉईंट होते. 9 प्लेअर घेतलात, अजून 3 प्लेअर घ्यायचे आहेत. 9,000 पॉईंट शिल्लक आहे. अमेझिंग 11 तुमच्याकडे 40,000 पॉईंट होते. तुम्ही 5 प्लेअर घेतलात, अजून 7 प्लेअर घ्यायचे आहेत. तुमच्याकडे 4,000 पॉईंट शिल्लक आहे. हायएस्ट स्पीड 1,000. सेमी गॅस स्पोर्ट्स तुमच्याकडे 40,000 पॉईंट होते. तुम्ही 10 प्लेअर घेतलात, अजून 2 प्लेअर घ्यायचे आहेत. तुमच्याकडे 1,500 पॉईंट शिल्लक आहेत. 1,000 हायएस्ट स्पीड. सिद्धिविनायक स्पोर्ट्स तुमच्याकडे 40,000 पॉईंट होते. तुम्ही 10 प्लेअर घेतलात, अजून 2 प्लेअर घ्यायचे आहेत. तुमच्याकडे 1,500 पॉईंट शिल्लक आहेत. 1,000 तुमचे हायएस्ट स्पीड. धन्यवाद. पुढचा खेळाडू आहे ओंकार पाटणकर. ओंकार पाटणकर ओंकार पाटणकर 500 501 502 503 16 व्हीआय स्पोर्ट्स 500 पॉईंट 16 ओंकार पाटणकर. पुढचा प्लेअर आहे श्रीपाद सादले. 500 500 1000 1,500 2,000 अडीच 3,000 3,500 3,500 1 3,500 श्रीपाद सादले. लक्ष ठेवा. 3,500 3,500 1 4,000 4,500 5,000 5,500 6,000 6,500 7,000 7,500 8,000 8,500 9,000 9,500 10,000 10,500 10,500 1 10,500 2 10,500 3 सोड. श्रीपाद सादले विवाह स्पोर्ट्स
10,500 पॉईंट. पुढचा खेळाडू आहे, गोलंदाज आहे अवधूत मराठे. अवधूत मराठे 500. मॅन फ्रॉम प्लस 500, 501, 502, 1000, 1,500, 1000, 1000, 1001, 1002, ब्रह्मतेज देवगड 1000, ब्रह्मतेज देवगड, ब्रह्मतेज देवगड 1001, 1002, 1003, सोड ब्रह्मतेज देवगड. अवधूत मराठे. पुढचा खेळाडू आहे मॅन फ्रॉम गोवा तन्मय गाडगे. अष्टपैलू खेळाडू 500, 501, 1000, 1001, 1002, 1002, 1003, सोड श्रीनिक एक्सप्रेस तन्मय गाडगे. मॅन फ्रॉम देवगड 500. रजत प्रभुदेसाई 501, 502, अष्टपैलू खेळाडू 501, 502, 503, सोड पुढचा खेळाडू आहे अक्षय पाटील. अष्टपैलू खेळाडू 500, 501, 1000, 1001, 1002, 501, 502, 503, सोड श्रीकांत 500. भाऊ भावाकडे गेला. नाव काय त्याचं आता सांगितलं तो नाव काय? अक्षय प्रभुदेसाई पाटील. पाटील पाटील पाटील. पुढचा खेळाडू आहे अष्टपैलू खेळाडू व्यंकटेश प्रकाश भटसाळसकर. मॅन फ्रॉम देवगड. अष्टपैलू खेळाडू 500. लिवाय स्पोर्ट्स 500, 501, 502, 503, सोड लिवाय स्पोर्ट्स 500. हे किती झाले? पुढचा खेळाडू आहे अष्टपैलू खेळाडू मॅन फ्रॉम सोलांडे दयानंद फेरे 500, 1000, 1,500, 1,001, एकच 1,000 लावले. 1,000, 1,001, 2,000, 2,000, 2,500, 3,000, 3,001, 3,500, 4,000, 4,500, 5,000, 5,001, 5,002, 5,500, 5,501, 5,502, 6,000, 6,001, 6,600, 6,600, 7,000, 7,001, 7,002, 7,700, 7,701, 7,702, 7,703, सोड अनन्य योगेश्वरी दयानंद फेरे 7,700 पॉईंट.
बॉलर बॉलर बॅटिंग आहे पाचशे पुढचा खेळाडू आहे आधी लावायचं नाही नाही त्यांना आपले हात वर आळच देते नाही. गिरीश काळे 500 1000 1001 1000 1001 1002 1003 सोय ब्रह्मदेश देवगर गिरीश काळे 1000 आता आला बघतो पुढचा खेळाडू आहे गणेश भट मॅन फ्रॉम गोवा 500 1000 1000 नाही नाही 1000 नाही 1000 1000 500 1000 हा तो 1000 मग नाही कॅन्सल आहे तो 1000 1000 1001 तुझं शिल्लक 1001 1001 2000 2500 3000 3500 4000 नाही 4000 नाही लावलं. ते संपलंय 4000 कृष्णा 4500 5000 5000 5000 5500 6000 6000 6500 6501 6500 2 7000 7000 7500 7501 7500 2 8000 8001 8500 9000 10 9,500 9,501 10,000 10,500 10,501 10,500 2 10,503 सोय गणेश भट सागेश्वरी निगम शेवटी मिळाले रे बाबा सेकंड लास्ट नंतर अनसोल्ड राहिलेले परत आहेत हो पुढचा खेळाडू आहे गौरव भाटवडेकर अष्टपैलू खेळाडू गौरव भाटवडेकर 500 500 1000 1001 1000 त्याने 1000 लावले अरे आम्ही 1000 जाऊ शकतो तू 1500 ला गेला होता 1500 नाही तुला नाही सॉरी 1000 संपला आमचा विषय अमोल ललितने 1000 लावलेले आहेत त्याला 1000 नाही हा 1500 पहिला लावू शकत नाही हा 1001 1002 1003 सोय तू 500लाच लावून टाकले 500 लावून टाकले पुढचा खेळ गंधार मराठे पुढचा खेळाडू गंधार मराठे 1 2 3 अनसोल कुणाचे किती प्लेयर राहिलेत मी किती पॉईंट राहिलेत ते जरा सांगण्यात येईल हे जरा लक्ष द्या रायझिंग स्टार्स तुमचे 11 प्लेयर घेऊन झाले एक प्लेयर घ्यायचं आहे तुमच्याकडे 9500 पॉईंट शिल्लक आहेत विवाह स्पोर्ट्स तुमचे 10 प्लेयर घेऊन झाले अजून 2 प्लेयर घ्यायचे आहेत तुमच्याकडे 1000 पॉईंट शिल्लक आहे
प्रणम्य योगेश्वरी, तुम्हाला अजून एक प्लेअर घ्यायचा आहे. तुमच्याकडे 3000 पॉईंट शिल्लक आहेत. सागरेश्वर, तुमचा स्कोर पूर्ण आहे. 500 पॉईंट शिल्लक आहे. ब्रह्मदेश देवगड, तुमचे 11 प्लेअर घेऊन गेले. अजून एक प्लेअर घ्यायचा आहे. तुमच्याकडे 6500 पॉईंट शिल्लक आहे. अमेझिंग 11, तुमचे 7 प्लेअर घेऊन झालेत. अजून 5 प्लेअर घ्यायचे आहेत. तुमच्याकडे 3000 पॉईंट शिल्लक आहेत. श्रीनिका स्पोर्ट्स, तुमचे 11 प्लेअर घेऊन झालेत. अजून एक प्लेअर घ्यायचा आहे. 500 पॉईंट शिल्लक आहेत. सिद्धिविनायक एक्सपर्ट, तुमच्याकडे 2000 पॉईंट शिल्लक आहेत. तुम्हाला अजून 2 प्लेअर घ्यायचे आहेत. जरा सगळ्यांनी लक्ष द्या. खेळाडूंनी बंद दादा प्लीज बसा जरा. दांडेकर आता ऑक्सफर्ड राहिलेले जे खेळाडू आहेत त्यांचं परत एकदा ऑप्शन होईल. हा, आणि आणखी एक छोटासा ट्विस्ट आहे. ज्यांच्याकडे पैसे शिल्लक म्हणजे पॉईंट शिल्लक राहतील आणि त्यांना एखादा एक्स्ट्रा म्हणजे 13वा खेळाडू आपल्या संघामध्ये घ्यायचा असेल तर ते घेऊ शकतात. फक्त एक त्याला खेळवणं तुमची संघ मालकाची जबाबदारी आहे. उद्देश एवढाच आहे की हे सगळे प्रतिवर्षाप्रमाणे आपल्या ह्याच्यात हे फॉर्म भरतात, खेळायची संधी मिळत नाही. जर एखाद्या संघ मालकाला जबरदस्ती नाही, पण संघ मालकाला जर वाटलं की हा खेळाडू आपल्या संघात खेळवावा असं जर वाटलं तर तो 13वा खेळाडू घेऊ शकतो. जबरदस्ती नाही. हा, मालकावर अवलंबून आहे. जर घेतला तर खेळवणं कंपल्सरी अरे आधी 12 तरी कंप्लीट कमिटीकडनं सांगण्यात आलं त्यांनी इथे सांगितलं आधी प्रत्येकाचे 12 कंप्लीट नंतर बघूया. पुढे 13वा प्लेअर घ्यायचा आणि सांगतो. प्रत्येक टीमचे 12 खेळाडू पूर्ण झाल्यानंतर तोपर्यंत नाही. त्याच्यानंतर जर तुम्हाला संघ मालकाला वाटलं की हा माझ्या एक जवळचा खेळाडू आहे, दरवर्षी आमच्या बरोबर असतो, त्याला खेळवावं. पॉईंट नसणार नाही देणार का? नाही पॉईंट नाही त्याला नाही. ज्यांचे पॉईंट शिल्लक राहिलेत त्यांना. चला पुढचा ऑनसोल राहिला. मुंडे, सुमित, अमोल, मयुरेश फाटक बसा खाली तुम्ही. पुढचा खेळाडू आहे अनसोल्ड राहिलेले खेळाडूंचं ऑप्शन होते. पुढचा खेळाडू जयेश चिंचोळकर 500, 1000, 1001, 1002, 1003 सोड. सिद्धिविनायक एक्सप्रेस 1000 जयेश चिंचोळकर. सिद्धिविनायक एक्सप्रेस श्रीकांत तिवारी. हे श्रीकांत 500 पॉईंट शिल्लक आहेत तुमचे. पुढचा खेळाडू आहे प्रथमेश निमये 500, 501, 1000, 1001, 1002. पहिलं प्लेअरचे फोटो दाखव. पाचशे कुणी लावले होते? कोण लावले होते? 500, 501, 502, 503 सोड. न्यूआय स्पोर्ट्स प्रथमेश निमये. जयेश चांगला. राजू मयंकर 500 पॉईंट शिल्लक आहेत तुझे आणि एक प्लेअर तुला घ्यायचा आहे. अजून पुढचा खेळाडू सिद्धार्थ बोजळेकर
सिद्धार्थ कोजरेकर 500 501 502 503 16 अमेझिंग इंडिया आता परत फोटो हा चालू आहे चालू आहे नवीन लिंक ग्रुप वर आले आदित्य तुम्हाला अजून 4 प्लेयर घ्यायचे कोण कोण 2,500 पॉईंट शिल्लक आहेत समीरदा 2,500 पॉईंट शिल्लक आहेत तुमचे आदित्य साने कोणाचं काय होतं अष्टपैलू खेळाडू आदित्य साने लाव तू आदित्य साने 1 500 501 502 503 16 पुढचा खेळाडू आहे गंधार मराठे 1 गंधार मराठे 1 2 500 किती झाले ब किती झाले 15 एक प्लेयर आहे पुढे पुढचा खेळाडू आहे शार्दुल जोग शार्दुल जोग बॉलर आहे बॉलर नाही असं नाही बीट लावतो 500 हो 500 501 1000 नाही तू लावलेस 500 1 502 503 16 11 आदित्य पाटील एक प्लेयर तुला घ्यायचा 1000 पॉईंट शिल्लक आहे विश्वास भटगावकर एक दोन राजू बँक तुला आलास 500 501 502 503 16 पुढचा खेळाडू अमेय केळकर 500 501 1000 1001 1000 2000 2001 2001 2002 खाली घेऊ 2003 सोड अमेय केळकर प्रणम्य योगेश्वरी 2000 पॉईंट प्रणम्य योगेश्वरी तुमचं स्क्वॉड पूर्ण झालंय 12 खेळाडूंचं पुढचा खेळाडू आहे संदीप जोशी संदीप
संदीप जोशी 500, 1000, 1001, 1002, 1003. सोड. संदीप जोशी अमेझिंग इलेव्हन पूर्ण झाले. 1002. अमेझिंग इलेव्हन समीर काकतकर. किती राहिले तुमचे 12 खेळाडूंचा स्कॉर पूर्ण झालेला आहे. पॉइंट्स किती? सगळ्यांचे झाले की सगळ्यांचे 12 पूर्ण अमेझिंग इलेव्हन तुमचा स्कॉर पूर्ण झालेला आहे. प्रणाम योगेश्वरी स्कॉर पूर्ण झालेला आहे. सागरेश्वर इलेव्हन स्कॉर पूर्ण आहे तुमचं. आणि वायवी स्पोर्ट्स तुमचा स्कॉर पूर्ण झालेला आहे. हा. आता बाकीच्यांना एक एक प्लेअर घ्यायचे उरलेले जे संघ आहेत त्यांना. पुढचा खेळाडू दत्तप्रसाद वामन फडके. दत्तप्रसाद फडके. थंड घेतो. दत्तप्रसाद वामन फडके 1, 2, 3 अंशो. पुढचा खेळाडू आहे ऍडव्होकेट विवेक गोखले. ऍडव्होकेट विवेक गोखले. हरिभक्त परायण विवेक गोखले. त्याला माहित होती काय हरिभक्त परायण विवेक गोखले. 1, 2. नाही नंतर सगळ्यांचं 12 पूर्ण झाल्यानंतर सांगतो मी. 1, 2, 3 अंशो विवेक गोखले. पुढचा खेळाडू ओंकार सुरेश मराठे. ओंकार सुरेश मराठे. 1, तो बॅरे आम्ही काय दिसतो मध्ये मंदार 1, 2, 3 अंशो राहिलेला खेळाडू आहे. पुढचा खेळाडू उत्कर्ष जोशी मेन फ्रॉम आरावली. 500 हे तू लावू शकत नाही ना. 500 त्याने लावलं. 501 त्याने आधी लावलं. पण 501, 502, 503 सोड. उत्कर्ष जोशी जन्मतेज देवगड. शेनू तुझे पूर्ण झाले. पुढचा खेळाडू आहे तन्मय दातार. मंदार त्याला माहिती फोटो बघ. तन्मय दातार 500. पुढचा खेळाडू बॅट्समन निखिल आपटे. निखिल ओळखतात सगळे. निखिल आपटे 500, 501, 502, 503 सोड. रायझिंग स्टार्स रायझिंगचा अमोल मोरी तुमचा एक प्लेअर तुम्हाला अजून घ्यायचा आहे ना. अरे अरे सगळ्यांनी खाली बसा. सगळ्यांनी राजू बँकर प्लीज सगळ्यांनी खाली बसून घ्या प्लीज. अजून ऑप्शन संपलेलं नाही. संदीप बोलले. सचिन जरिये खाली बसा. महेश डोंगरे खाली बसा प्लीज. अजून ऑप्शन संपलेलं नाही. थांब जरा. आता फक्त अमेझिंग स्टार्स तुम्हाला फक्त एका खेळाडूची आवश्यकता. अजून 4 आहेत खेळाडू. नाही त्याला घेऊ दे. सागर आपटे सोड. समीर दाबोस सगळ्यांची 12-15 झाले. आता उरलेले कोण आहेत किती आहेत?
दांडेकर सगळ्यांनी जरा जागेवर बसा. परत जागेवर बसा. 6 खेळाडू आपले उरलेले आहेत. आदित्य पाटील, समीर लोणकर, खाली बस जरा. 6 खेळाडू आपले उरलेले आहेत. मगाशी मी सांगितलं की ज्यांना कुणाला ज्यादा एखादा प्लेअर घ्यायचा असेल, ज्याच्याकडे पॉईंट शिल्लक असतील, तेच फक्त बीट लावू शकतात. इथे 6 खेळाडूंचा स्पॉट ठेवलेला आहे. आम्ही नावं सांगतो, ज्याला कुणाला हवा असेल त्यांनी सांगा. हा, पॉईंट शिल्लक कोणाचे ते सांगतो. रायझिंग स्टार तुमचे 9000 पॉईंट शिल्लक आहेत. व्हीवाय स्पोर्ट्स तुमच्याकडे काही शिल्लक नाही. सागरेश्वर तुमच्याकडे 500 पॉईंट शिल्लक आहे. प्रणव योगेश्वरी तुमच्याकडे 1500 पॉईंट शिल्लक आहे. रायझिंग स्टार एक नंबर त्यांचे 9000 पॉईंट शिल्लक आहे. त्यानंतर 3 नंबर व्हीवाय स्पोर्ट्स त्यांच्याकडे काय पॉईंट शिल्लक नाही. 5 नंबर प्रणव योगेश्वरी त्यांच्याकडे 1500 पॉईंट शिल्लक आहेत. त्यांच्याकडे काही नाही. शमिका स्पोर्ट्स काही नाही. अमेझिंग नील ब्रह्मदेव 6000. हॅलो, हा संदीप संदीप इथे ऐका सगळे बसा जाग्यावर. हे बघा, 9000 पॉईंट शिल्लक आहेत तुमचे. त्याच्यानंतर ब्रह्मतेज देवगड, समीर रुडकर 6000 पॉईंट शिल्लक आहेत. त्याच्यानंतर योगेश्वरी 1500. त्याच्यानंतर श्रीनिका स्पोर्ट्स 500, श्रीनिका स्पोर्ट्स 0. सागरेश्वर 500 पॉईंट शिल्लक आहेत. 1, 2, 3 आणि 4 संघ ज्यांच्याकडे पॉईंट शिल्लक आहेत, त्यांच्यापैकी कोणाला जर खेळाडू हवा असेल तर त्यांनी इथे पुढे या. हा, रायझिंग स्टार्स, तुझं नाव घेतलं नाही अजून. रायझिंग स्टार तुम्हाला खेळाडूची आवश्यकता आहे का? नाही, कॅन्सल. त्याच्यानंतर आहे ब्रह्मतेज देवगड, तुम्हाला आवश्यकता आहे का अन्य खेळाडूची? 13व्या खेळाडूची गरज नाही. त्याच्यानंतर प्रणम्य योगेश्वरी आवश्यकता आहे का? नाही. आणि सागरेश्वरी 11 तुम्हाला 13व्या खेळाडूची आवश्यकता आहे का? अरे 4 नंबरला होतास तू. ठीक आहे, हे सगळे 6 खेळाडू अनसोल्ड राहिलेले आहेत. हो, बरोबर आहे. तुम्ही खेळवणार का पण त्याला? नक्की. हा, बाकी कोणाचं काय ऑब्जेक्शन आहे का? अन्य ऐका राजू माईनकर हे राजू ऐका ना. असं आता सांगणार, ऐका पुढचं. उद्या आदित्यच्या टीम मधले समजा मेन खेळणारे 4 प्लेयर आले नाही आणि त्यांनी आता इथले 2 घेतले, असं धरून चल मी खेळवणार म्हटलं आणि जर त्यांना खेळवलं, नंतर कोणी तिथे ह्याच्या वेळी कोण बोलता का नाही मॅच सुरू असताना? कारण त्याचे पॉईंट सगळे संपलेले आहेत, तरी पण त्याला खेळाडू देणार आम्ही. चालेल, थोडा काही ऑब्जेक्शन नाही, ह्याच्यावर कोणी ऑब्जेक्शन घेता कामा नाही. अनिकेत तामणकर सगळे दिले एक आमच्या कमिटीकडनं एक रिक्वेस्ट आहे मात्र, जे खेळाडू घेत आहेत त्यांना, आमचं काय नाही, ह्यांना किमान एक मॅच तरी खेळवावी लागेल. कारण सांगतो, फॉर्म भरत नाहीत, आम्हाला खेळायला मिळत नाही, इतक्या लांब आम्ही येतो, पैसे भरतो, अशा तक्रारी येतात.
त्याच्यामुळे किमान एक मॅच तरी त्याला खेळण्याची संधी देण्यात यावी. हा. तुला पण हात नाही. विवेक गोखले आणि कोण